नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून। ऑगस्ट महिना सुरू आहे आणि जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की ऑगस्ट महिन्यामध्ये आपण लावलेल्या नवीन झाडांना किंवा जी काही सीडलिंग केलेली असते त्या सगळ्या झाडांना फुलं येण्याचा हा काळ आहे आणि या काळामध्ये आपल्या झाडांना जास्त अन्नद्रव्यांची गरज असते। त्यामुळे यांना तर या दिवसांमध्ये आपण जास्त कंपोस्ट देऊ शकत नाही। तर अशा वेळी मग आपण कोणतं लिक्विड खत द्यायचं? लिक्विड खत पटापट झाडं ॲब्झॉर्ब करू शकतात आणि पटकन त्यांचं पोषण होऊन जास्तीत जास्त फुलांची निर्मिती होते। तर ऑगस्ट महिन्यात आपण कोणती लिक्विड खतं द्यायची, याशिवाय पावसामध्ये जर झाडं भिजत असतील तर त्यांना खतं कशी द्यायची, या सगळ्या विषयीची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा। या बॉटलमध्ये तुम्ही पाहताय कांद्याची सालं आहेत आणि गेल्या 15 दिवसांपूर्वी मी हे कांद्यांचं पाणी माझ्या झाडांना दिलं होतं आणि एकदाच जर वापरली एखादी वस्तू त्याचं खत बनवलं तर तो गार्डनर कसला, म्हणून याच्यामध्येच मी ती कांद्याची सालं ठेवलेली आहेत आणि 2-3 गौरीचे छोटे तुकडे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत, ज्यामुळे कांद्याचं पाणी आणि गौरीचं पाणी एकत्र मिळून एक खत तयार होईल। कांद्याच्या पाण्याचा थोडासा प्रभाव कमी झालेला आहे, त्यामुळे गौरीच्या पाण्यामुळे त्याचा समतोल साधला जाईल। असं तुम्ही 1-2 गोष्टी ॲड करून देऊ शकता। आता याचं मिक्सचर बनवायचं आहे मला आणि कुठल्या खतामध्ये किती प्रमाणामध्ये पाणी द्यायचं लिक्विड खतामध्ये याचा 148 नंबरचा व्हिडिओ मी बनवलेला आहे। त्यानुसार मी इथं साधं पाणी त्या प्रमाणानुसार घेतलेलं आहे। या पाण्यामध्ये आता हे 3 दिवस भिजवलेलं गौरीचं आणि कांद्याचं पाणी मिसळून जे खत तयार झालेलं आहे ते मी ॲड करते। रंग इतका सुंदर आणि डार्क झालेला आहे, हे चांगलं आणि प्रभावी तयार झालेलं आहे आपलं खत। आता 15 दिवसांनी पुन्हा मी हे खत माझ्या झाडांना देणार आहे। दर 15 दिवसांनी लिक्विड खत देणं झाडांना आवश्यक असतं। याबरोबरच तुम्ही आणखी कोणती खतं देऊ शकता हे आपण पाहूया। कांदा आणि लसूण यांचं मिक्स करून तयार केलेलं पाणी सुद्धा तुम्ही झाडांना देऊ शकता। फक्त गौरी भिजत घालून तयार झालेलं लिक्विड सुद्धा तुम्ही आपल्या झाडांना देऊ शकता। त्याबरोबर सरकी पेंडपासून बनवलेलं लिक्विड खत तुम्ही झाडांना देऊ शकता। सरकी पेंड आणि काही गोष्टी मिक्स कराव्या लागतात त्याच्यामध्ये, ती एक प्रोसेस आहे आणि त्यासाठीचा व्हिडिओ मी लवकरच बनवेल। तो पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। याबरोबर भाज्यांची देठं, फळभाज्यांच्या साली किंवा कडधान्य, तांदूळ डाळ धुतलेलं पाणी हे 3 दिवस किंवा 10 दिवस तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालून किंवा फॉर्मेंटेशन करून आपल्या झाडांना लिक्विड खत देऊ शकता। याच्याच बरोबर तुम्ही किचन वेस्टपासून बनवलेलं लिक्विड खत, तुम्हाला माहिती आहे मी बीन बनवलेलं आहे, त्याच्यावरती किचन वेस्ट टाकते आणि त्यातून निघालेलं पाणी, ते जे लिक्विड खत असतं ते तुम्ही या दिवसात देऊ शकता। चहा पावडरचं किंवा कॉफीचं पाणी तुम्ही झाडांना देऊ शकता। चहा पावडर किंवा कॉफी आपल्या झाडाच्या मातीमध्ये वापरायची नाही आहे, पण त्यांचं पाणी मात्र तुम्ही झाडांना देऊ शकता। कोणतंही कंपोस्ट, शेणखत असो, गांडूळ खत असो, किचन वेस्ट कंपोस्ट असो किंवा आता लेंडी खत असो, कोणतंही कंपोस्ट 3 दिवस किंवा 10 दिवस पाण्यात भिजवून तुम्ही ते पाणी झाडांना देऊ शकता। या व्यतिरिक्त साधं सोपं म्हणजे तुमची झाडं जर पावसात भिजत नसतील तर पावसाचं पाणी साठवून ते खत तुम्ही झाडांना देऊ शकता। पावसाचं पाणी हे एक मोठं खत आहे। याचबरोबर तुम्ही जर एन्झाईम तयार केलेलं असेल, एन्झाईम कसं तयार करायचं याचा माझा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पहा। आणि जर तुम्ही तो ऑलरेडी पाहिला असेल, एन्झाईम तयार केलेला असेल, तर एन्झाईमचं खत तुम्ही या दिवसात झाडांना देऊ शकता। या व्यतिरिक्त सुकलेली फुलं, विशेषतः झेंडूची फुलं सुकवून किंवा पाण्यामध्ये भिजत घालून 3 दिवस किंवा 10 दिवस त्यापासून तयार झालेलं पाणी खत तुम्ही आपल्या झाडांना देऊ शकता। तर ही जवळजवळ 10 प्रकारची लिक्विड खतं तुम्ही झाडांना दर 10 दिवसांच्या 12 दिवसांच्या अंतराने आपल्या झाडांना देऊ शकता। आता तुमची झाडं जर पावसामध्ये भिजत असतील तर आपण तर कंपोस्ट त्यांना देऊ शकत नाही, कारण पाणी पडून वगैरे कंपोस्ट वाहून जाईल, बाहेर उडती माती वगैरे त्याच्याबरोबर कंपोस्ट वाहून जातं, उडतं बाहेर, त्याचा उपयोग होत नाही। किंवा लिक्विड खत सुद्धा देऊ शकत नाही, ऑलरेडी कुंडीमध्ये इतकं पाणी असतं, मुळं ते ॲब्झॉर्ब करू शकत नाही खत। अशा वेळी आपल्या झाडांच्या पानावरती आपण स्प्रे मार्फत खत देऊ शकतो। आता याचं सुद्धा मिक्सचर कसं करायचं हे 148 नंबरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे। तशा प्रकारे तुम्ही लिक्विड तयार करायचं आणि आपल्या झाडांच्या पानांवरती
खालच्या बाजूने वरच्या बाजूने दोन्ही बाजूंनी चांगलं खताचा स्प्रे करायचा। याला अट एकच आहे, 20 मिनिटं तरी पाऊस पडला नाही पाहिजे। 20 मिनिटांमध्ये आपलं झाड पटापट ॲब्झॉर्ब करतं पानांमार्फत ते खत आणि आपलं पोषण करतं। याशिवाय ही जी सुकलेली वगैरे फुलं असतात ती वेळोवेळी लगेच काढून टाकायची, म्हणजे बिया बनत नाही। बिया बनण्यामध्ये झाडाची एनर्जी गेली की झाडाचं सर्कल पूर्ण झालं असं झाडाला वाटतं आणि त्याच्यामुळे ते नवीन नवीन फुलं प्रोड्यूस करू शकत नाही। तर कुठलीही झाडं असो जी सुकलेली फुलं असतात ती लगेचच काढून टाकायची, ज्यामुळे नवीन फुलांची निर्मिती होईल।